नागभीड तालुक्यातील तळोधी पोलीस ठाण्या अंतर्गत येणाऱ्या मौजा नांदेड येथे बाप आणि लेक यांनी मिळून घराशेजारी राहत असलेल्या एका युवकावर प्राणघातक हल्ला केल्याची घटना 28 ऑगस्ट संध्याकाळी 6:30 वाजताच्या दरम्यान घडली. गंभीर जखमीचे नाव कार्तिक उईके असे आहे. नांदेड येथील इंदिरा चौकात कार्तिक किशोर उईके हा युवक काही कामानिमित्त रस्त्याने जात असताना संजय मेंढुलकर आणि संपत मेंढुलकर यांनी वाटेत त्याला गाठले. त्याच्याशी बाचाबाची सुरू केली आणि अचानक संजयने आपल्या जवळील हत्याराने कार्तिकवर वार केला. मात्र हा जोरदार वार कार्तिकच्या हातावर झाल्यानं त्याच्या हातामधून रक्ताच्या धारा पडू लागल्या. त्यात तो गंभीर जखमी झाला. अशा स्थितीत जखमी कार्तिकला त्वरित नागभीड येथे दवाखान्यात दाखल करण्यात आलं. गंभीर जखमी असल्यानं जखमीला नागपूरला हलविण्यात आल्याचे समजते. घटनेची माहिती मिळताच तळोधीचे पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येऊन आरोपी बापलेकांना ताब्यात घेऊन तपासांती हल्लेखोर बापलेकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास ठाणेदार क्षीरसाठ यांचे मार्गदर्शनात PSI साखरे करीत आहेत.